नमस्कार, मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बनवूया प्रॉन्स चिली। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा सोया सॉस, काळा मिरी पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि 1 अंड घेतलंय। इथे मी प्रॉन्स घेतलेत स्वच्छ धुवून, कापून त्याच्यातला दोरा वगैरे काढून। आता आपण मॅरिनेट करून घेऊया। काळा मिरी पावडर टाकली, सोया सॉस, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि चवीपुरतं मीठ आणि इथे अंड फोडून टाकलं। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 1 तासभर मॅरिनेट करून ठेवू शकता, पण मी लगेच बनवणार। आता आपलं मॅरिनेट करून झालंय। आता आपण फ्राय करायला घेऊया। इथे पॅन ठेवलाय मी। आता आपण त्याच्यात तेल टाकूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करा, मी शॅलो फ्राय करते। भाजून झाल्यात, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आपले प्रॉन्स फ्राय करून झालेत। आता मी इथे कढई ठेवली आहे। आता आपण याचा प्रॉन्स फ्रायचा मसाला करायला घेऊया। प्रॉन्स चिली बनवायला मी साहित्य घेतलंय। इथे 3 शिमला मिरची घेतल्यात कट करून, 4 कांदे घेतलेत, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2 चमचे सॉस घेतलाय, सोया सॉस 1 चमचा घेतलाय, आलं बारीक कापून घेतलंय, लसूण बारीक करून घेतली आहे, कॉर्नफ्लॉवरचं पाणी घेतलंय करून। इथे तेल गरम करत ठेवलंय मी। आता आपण त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावर मिरची टाकूया। तेल टाकलं, मिरची टाकली मी। प्रॉन्स फ्राय केलेलं तेल होतं तेच टाकलं मी। इथे लसूण टाकते। चांगले लाल झाले आहे। आता याच्यात मी कांदा टाकते। कांदा भाजला आहे। आता आपण याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊ। टोमॅटो सॉस टाकते, सोया सॉस टाकते, काळा मिरी पावडर टाकते, चवीपुरतं मीठ टाकते आणि प्रॉन्स टाकते। मी कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवलेलं ते टाकतो। आता आपण 2 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ। आता आपली झाली आहे का बघूया चिली फ्राय। झालं आता आपलं। पण आता प्लेटमध्ये काढून घेऊया। आपली प्रॉन्स चिली तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।